अजूनही तू तुझ्या एकाला विसरते. तुला ज्याला समाजाने हिरविलं अनपेक्षेच्या जीवनात घडलं, क्षणाला ज्यानं अपमानित जिना जगून उपेक्षेच जिना जगण्याचं कार्य ज्यानं केलं, त्या अंगराज करणा या शेवटच्या क्षणात सुद्धा अवमानी अवस्थेत जिनं तुला प्रसवण्याचं कार्य केलं ती तुझी आई. काय म्हणत बाळ, उद्या युद्ध होणार आहे. ते युद्धात फक्त माझे पाच मला हवे. दिले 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 तुला दिले. पण कसे ते ऐक, उद्या कुरुच्या रणमयी दळावर ते द्वंद्व युद्ध होणार आहे. हे कुणाचं होईल? युधिष्ठिर कर्ण, नको नाही. भीमाने कर्ण नक्कीच नाही. उद्या कुरुक्षेत्राच्या रण मैदानावर युद्ध होणार आहे. ते माते माझ्या सुदैवानं आणि तुझ्या पार्थाच्या दुर्दैवानं, माझ्या सुदैवानं आणि पार्थाच्या दुर्दैवानं उद्या जर पार्थ मेला, काही हा कर्ण धरून तुझे पास तुला आणि माझ्या दुर्दैवानं पार्थाच्या सुदैवानं आई मी तर मेलो ना ग. दिले तुझे पास. आई मी तुला का थांबविलं? दूरवरून एखाद्या धेनून हंबरडा फोडावा आणि किती दूर अंतरावर त्या वाचताना आईचा हंबरडा ऐकतात. माग वळून पाव अशी माझी अवस्था मगा झाली ग. म्हणून जाता जाता एक इच्छा तुझ्या समोर मला धारण करायची. आई करशील आई, तुला पाहताच मला लहान लहान झाला दोघा वाटू लागला. अगदी म्हणून आई बालपणापासून ज्या प्रतीक्षेत अंगराज होता ग, जगातील खऱ्या आई मुलांची प्रेम पाहून केव्हा गळीवरून येत होत. प्रत्येक आई आपल्या मुलाला मृदू मांडीवर घेऊन बाळ उतरावी यावी म्हणून गोड अंगाई गीत गात होती. आई नाही म्हणू नको. अखेर तरी या पोराला राखण्याचा प्रयत्न करू नका. पाच पांडवांना अंधेरीला पाच पांडवाला आईची पाखर छाया दिली. अगदी बालपणापासून या वयाला एकवर तुझे पाचही पुत्र तुझ्या सहवासात घडले. आईचा प्रेमानं मायेचा हात तू त्यांच्या पाठीवर बोलायला लागला. पण जे जे मागत होते ते ते देण्याचं कार्य तुझ्याकडून घडलं. पण आई एकच इच्छा करशील ना ग पूर्ण.
अंगाई गीत गाईल, आणि या टाकलेल्या पोरासाठी, आई या टाकलेल्या पोराचं नाव तरी अंगाई ते जर माझ्यासाठी राखून ठेवलं तूच नका म्हणालीस ना, काळ कोणासाठी थांबत नाही ग. निसर्ग आपलं काम केल्याशिवाय राहत नाही. उद्याचा दिवस परमेश्वरानं माझ्या जीवनात कसा रेखाटून ठेवला असेल हे परमेश्वर जाणे. आई, दुर्दैवानं जर उद्या मी मेलो ना, तर माझ्या आईचं प्रेम मला पुन्हा कधी मिळालं नाही रे म्हणून. पण म्हणून एकच इच्छा, कुठंतरी राखून ठेवलं असेल ना, तर पहाटेचा डंका होण्यापूर्वी या पोरासाठी अंगाई अगदी तुझ्या मांडीवर घेऊन गोड गाण्याचं कार्य करते. अगदी बालक होणे बालक होईल चमकल्या मुलाप्रमाणे आईच्या मांडीवर समजा उद्या जर ते मरण आलं असेल ना, एकच इच्छा कदाचित अंतिमही असू शकेल, की मौनात आभार आभारही असू शकेल. ईश्वर जाणे. तेव्हा मांडीवर मला तुझ्या स्पर्शानं मातृत्व जागृत झालं बाळ. मातृत्वाच्या महान मंगल साक्षात्कारानं मी अंतर बाहेर चारले, आणि नयन कमळातून वाहणाऱ्या अश्रुधारा नाही किन्नर गणगंधर्व नाही का, हे नवलक्ष तारांगण नाही का, हे वृक्ष पाषाणानो लता वेलेनो आहे का,
मी सूतपुत्र नव्हे, मी सूर्यपुत्र होय, मी राधेय नव्हे, मी कौंतेय हो, मी टाकलेला पोर नव्हे, मी एक राजहंस होय. तेव्हा हे शुद्ध नदी नाल्यानं तुमच्या शुद्ध उदकाचं सिंचन आम्हा माय लेकरावर करा, आम्हा माय लेकरावर करा. मी कौंतेय आहे, सूर्यपुत्र आहे, लंबी गरजू लागलाय. अर्थात या क्षणी मैदानावर प्रवेश क्षेत्रावर एकसारखं निरीक्षण करतोय मी. आजचा 16वा दिवस आणि आजचा सेनापती आहे तो अरुण मार्ग प्रतीक्षा करतोय, पण अजूनही त्याचा अंदाज इथं दिसत नाही. विवेक सुटला, धर्म अविवेक बनला, कारण त्या कौरवांचं कपट असतात आणि त्यांना संपवण्यास विजय प्राप्त करून हा अधर्म थांबवायचा आहे, हा अत्याचार थांबवायचा आहे. म्हणून मार्ग कोण धर्मा 16वा दिवस उजाडला गेलो. कौरवेश्वरांचा सेनापती म्हणून ज्या अंगराज करणाऱ्या रणमैदानात प्रवेश केलाय, कोणत्याही वीराला कधीही कमी लेखू नाही, तरी पण नाईलाज माझा. आणि म्हणून या क्षणी अंगराज करणं तुला सांगायचा, कारण मला प्रतीक्षा तुझी नाही. ज्या व्यक्तीची प्रतीक्षा मला आहे त्याच व्यक्तीला मी निहाळतोय. कर्णराज, कदाचित माझी तुला यावेळी जरूरत नाही, मला कदाचित तुला ठार मारायचंही नसेल, पण मी तुझी मार्ग प्रतीक्षा करतो. काय म्हणाला? मी मार्ग प्रतीक्षा करतो. पण अंगराज करण्याची प्रतीक्षा तुला होते, एवढी गंभीर तर स्वीकार नाही. प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणं हे जे औदार्यवंत करण्याचं वेळ होत तुला
नाही काय पार्थ कर्ण मेला का रे? नाही दादा पार्थ कर्ण मेला का रे? दादा कर्णाचा रथ अजूनपर्यंत माझ्या समोर आलेला नाही मग कर्ण मरणार कुठून धिक्कार पार्थ त्रिवार तुझा धिक्कार धिक्कार तुझा क्षत्रिय तेजाचा धिक्कार तुझा पराक्रमाचा अरे धिक्कार तुझा मुखातून त्या मुखोटा निघाले धिक्कार असा पार्थाचा. मला हे अपमानित जीवन जगाय नाही वाईट वाटलं आम्हाला महारथी कर्ण मेला हे तू मारला नाही. दादा ऐका एक वेळ माझा मत तुम्ही केला असता नाही आम्हाला वाईट वाटलं असतं आमच्या पराक्रमाचा धिक्कार केला असता नक्की आम्हाला वाईट वाटलं असतं पण आमच्या गांडीवर धरी चला दुश्मन दिला दादा मी केलेली ती गुप्त प्रतिज्ञा तो माझ्या गांडीवर धरी चला त्याला ऐकवा चांगला बाजूवर शस्त्र उभारले या युद्धाच्या रणभूमी स्वतःच्या भावाला भाऊ ठार मारतोय काय येतात तेव्हा याचे मुळात शिकवण आहे काय कारण कारण मी केलेली गुप्त प्रतिज्ञा हा जो कुणी माझ्या गांडीव धनुष्याला दुष्ण देईल त्याला त्याला सौख्यापासून खर्च करेल आणि ही प्रतिज्ञा देवा मी पूर्ण करत होतो पार्थराज आपली प्रतिज्ञा योग्य होती जो कोणी गांडीव धनुष्याला दुसरं देईल त्याला एका क्षणाच्या कालावधीत त्याचा घात करील कोणा समान अर्थात बंधू समान. ज्येष्ठ हे पांडवाच्या पाठीमागच्या महाराजांना बरोबर आहे आणि पित्या समान बंधूवर तू शस्त्र उभारलेस काय आणि मारलेस काय सारखं आहे म्हणजे देवा तुझी प्रतिज्ञा पूर्ण झाली पूर्ण झाली अरे ज्येष्ठ भात्यावर किंवा पित्यावर हात उगारलास काय आणि मारलास काय सारखं आहे तुझी प्रतिज्ञा पूर्ण झाली आहे देवा चिंता करू नकोस. हा. तुझं हे धनुष्य तुला देवा माझी अंग फार मोठा आहे यावेळी तुझ्या तळपायाच्या पुस्तकाला भेटली होय देवा त्या कर्णाला केवळ धर्माच्या कंठी धनुष्य अडकवलं आणि अशा तऱ्हेची तुझ्या भावाजवळ शब्द ऐकावे लागले पण या क्षणी पहा कर्णाचा रथ चिता सहित हा कृष्ण कर्णाच्या रथाच्या सामोरा देवा माझ्या बंधुजीविका मला केले त्याला सोड करून देवा कौरव आणि पांडवांच्या युद्धातील आता 16वा दिवस मागील 15 दिवसात पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य